गतिमान जगासोबत धावायची इथे आपल्यालाच घाई आहे. कारण यशाचे माप ठरवून अपेक्षांची ओझी लादायची इथे स्पर्धाच लागली आहे. मुले खेळायच्या आणि बागडायच्या वयात टाइम टेबल आणि शिस्तीला झुंपलीत. कारण निर्मळ, आनंदी आणि स्वप्नांची जागा तर कधीच ईर्षेने घेतली आहे. आपल्याला आपली मुले मोठी होताना दिसतात, पण आपल्यापासून लांब जाताना दिसत नाहीत. त्यांचं प्रगती पुस्तक आपल्यासमोर असतं, पण त्यांच्या मनात काय चाललंय याचा ठाणपत्ता लागत नाही. आणि मग बेस्ट आईवडिलांचे अस्तित्व आणि त्यांचे विचार हे प्रायव्हसीच्या आड येऊ लागतात. जरा टोचलं की वेदनेला फुंकर घालणारा आई हा शब्द जाच वाटतो. ऐन तारुण्यात आपल्या मुलांसाठी आई वडिलांनी बंधनं लादली की त्याचा वीट येऊ लागतो. आपण हे वेळीच समजायला हवं. गैरसमजुतीच्या पहिल्या पायरीवर मन मोकळेपणाने बोलायला हवं. मित्रो, निखळ आनंदात समाधानाने जगायला हवं. असंच काहीसं त्यांना तर काही आपल्याला शिकायला हवं.